कोकणात घर बंगलो बांधण्याचं स्वप्न बघताय तर आजच वैभववाडीतील आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शनच्या कार्यालयाला भेट द्या। निसर्ग संपन्न वैभववाडी आकांक्षा वास्तू कन्स्ट्रक्शन अँड डेव्हलपर्स घेऊन आले 108 प्लॉटचा भव्य वास्तू प्रकल्प। आपला सातबारा, आपलं घर, समर्थनगर। वैभववाडी कोंडा मार्गावर 26 एकर प्रशस्त जागेत वैभववाडीत साकारणारा पहिला निवासी वास्तू प्रकल्प। अनेक सोयी सुविधांसह परिपूर्ण असलेला एकमेव वास्तू प्रकल्प। आपल्या सातबारावर नोंदवा तुमच्या हक्काचं घर, समर्थनगर। तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार। आजच आमच्या साईटला भेट द्या। संपर्क गंगाधर केळकर 9175 40 67 64 94 22 39 46 25 आणि राजेश कुरसंगे 8850 14 11 67। कुडाळ तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्यात गणेशोत्सव काळात विजेचा खेळखंडोबा केल्याचा आरोप करत महाविकास आघाडीच्या वतीनं कुडाळ येथील महावितरण कार्यालयाच्या प्रवेशद्वारासमोर ढोल बजाव आंदोलन छेडण्यात आलं। याचा आढावा घेतलाय आमचे कुडाळ करेस्पॉन्डंट प्रसाद पाताडे यांनी। कुडाळ तालुक्यातील महावितरण कार्यालयासमोर महाविकास आघाडीच्या वतीनं एक अनोखं आंदोलन छेडण्यात आलं आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील गणेशोत्सव काळात झालेल्या अनागोंदी जो महावितरणचा जो खेळखंडोबा होता या संदर्भात महाविकास आघाडीच्या वतीनं एक अनोखं आंदोलन जे आहे ते अधीक्षक अभियंता विनोद पाटील यांच्या कार्यालयासमोर छेडण्यात आलेलं आहे। आपण या दृश्यांमध्ये पाहू शकता महाविकास आघाडीचे या ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अमित सामंत असतील, काँग्रेसचे जैतापकर असतील, तसेच प्रभू असतील, त्यानंतर कुडाळच्या नगराध्यक्षा अक्षता खटावकर असतील, तसेच या ठिकाणी काँग्रेसचे अभय शिरसाट असतील ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत। आपण या दृश्यांमध्ये पाहतोय की या ठिकाणी ढोल, टाळ तसेच आरतीही केली जाण्याची शक्यता जी आहे ती या ठिकाणी पाहायला मिळते। ढोल जे आहेत ते वाजवले जात आहेत। तर या ठिकाणी आपण पाहताय उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे तालुका प्रमुख राजन नाईक यांच्या माध्यमातून जी आहे ती आरती पेटवली जाते। या ठिकाणी थोड्याच वेळात अधीक्षक अभियंता विनोद पाटील यांच्या विरोधात हे उपरोधिक आंदोलन जे आहे ते महाविकास आघाडीच्या माध्यमातून छेडण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी थोड्याच वेळात आरतीला जी आहे ती सुरुवात केली जाणार आहे। पाहू शकता या ठिकाणी अशा पद्धतीनं पोलिसांनी जे हे आंदोलन आहे पोलीस जे आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत। आपण पाहू शकता थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं जे आहे आरतीला सुरुवात होणार आहे। उपरोधिक एक प्रमाणपत्र जे आहे ते या ठिकाणी अधीक्षक अभियंता विनोद पाटील यांना दिलं जाणार आहे। या ठिकाणी मोठ्या संख्येनं आपण पाहताय महाविकास आघाडीचे जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत। माजी नगराध्यक्ष तथा नगरसेवक आफरीन करोल याही या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत। उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या नगरसेविका श्रुती वर्धम असतील त्याही या ठिकाणी दाखल झालेल्या आहेत। आम्हाला वाईट असं वाटतंय की अत्यंत गलथान आणि घाणेरडा कारभार आपला सर्व चालू आहे। आपल्याला जर मान्य नसेल तर मला सांगा तुम्ही, पण गणपती उत्सवापासून आम्हाला जी अपेक्षा होती बाकी सर्व डिपार्टमेंटचं काम फार चांगलं झालं। फक्त आपल्याकडून आजही तेच प्रॉब्लेम हे का चाललंय हे सुद्धा आम्हाला याचं उत्तर मिळालं पाहिजे। आणि अत्यंत वाईट आणि ढिसाळ कारभार कसा चालवत असावा याचं उत्कृष्ट उदाहरण तुमच्या खात्याने घालून दिलेलं आहे। तर त्याचा निषेध म्हणून आज आम्ही महाविकास आघाडीतर्फे इथे आलेलो आहोत। आणि हे जे काही सर्व केलेलं आहे हे जरी आमच्या मनावर तर असेल तरी लोकांचा रोष तुमच्यावर प्रचंड आहे। आता कामगार नाही किंवा कंत्राटी कामगार आहेत अशी कुठलीच कारण सांगू नका। पाऊस नाही आहे, सगळं झालेलं आहे,
आजही लाईट 2-2 तास दिवसातून जाते. लोकांचं एवढं नुकसान कोणाची आता काय सांगितलं. आता आम्ही ना त्या जिकडे आता प्रशस्ती पत्र छापून घेतलं ते वालावकर म्हणून आहे. ते म्हणत आपले 3 मशनी एक मशनीचं ते पॅनल गेलं की 15,000 रुपये म्हणलं हे झालं. लाईट म्हणलं येते जाते त्याच्यात म्हणलं आमचं ते पॅनल गेलं. म्हणजे अशी परिस्थिती सगळ्यांची आहे. बऱ्याच जणांची आईस्क्रीम खराब झाली आणि आता गेले 25 दिवस चालू आहे. म्हणजे आज एकच दिवस नाही, 25 दिवस सगळं 2 ते 3 तास. आता मी मुद्दाम म्हणजे गणपतीच्या 20व्या दिवशी पोलीस स्टेशन डबल बारी होती त्यावेळी किती वेळा लाईट गेली सांगा. ह्या गणपतीत तर म्हणजे विक्रमच तुम्ही केला. रोज लाईट जाण्याचं म्हणजे मुद्दाम एखादी लाईट काढून बाबा दाखवायचं आम्ही काढू शकतो. अशा प्रकारे सकाळी 7 वाजता लाईट गेली, ती 12 वाजता लाईट आली. वादळी वारे होते, पाऊस होता. अशा परिस्थितीत झालं असतं तर एखादी आम्ही मान्य केलं असतं. कोणती परिस्थिती नाही. आणि अशा याच्यात तुमची लाईट कंटिन्यू शहरात आणि ग्रामीण भागात गेली 25 दिवस हा प्रकार चालू आहे. शहरात तरी ग्रामीण भागात तर एवढे हाल चालू आहेत. ग्रामीण भागामध्ये पोल तुमचे जे आहेत ना ते शेतीच्या भागामध्ये पोल अक्षरशः सडलेले आहेत सगळे. माझ्या तर तेंडल गावामध्ये तुम्ही आला तर मी तुम्हाला प्रत्यक्ष दाखवू शकतो आणि तुमच्याकडे वारंवार कंप्लेंट करून दाखवून गेली 7-8 वर्ष मी सांगतो अजूनही तुम्ही पोल बदलले नाही. मी ते पोल पडणार त्याची शेतीत कोणतरी आमच्या गावामध्ये आजपर्यंत 4 माणसं जगावली. त्याला पूर्णपणे अलगर्जीपणा तुमचा होता. 8 माणसं साहेब या आता गेल्या किती महिन्यात गेली आहेत. गुरं जगावली. या 3 वर्षात 8 माणसं म्हणजे तुमचेच कर्मचारी कंत्राटी कर्मचारी गेले ना. म्हणजे एका घरातलं बनस तो कायमच काळोखात गेल्यासारखा झाला. आणि शहरातल्या सगळ्या नागरिकांच्या तालुक्यातल्या नागरिकांना आता सणासुदीचे दिवस आहेत. असं जर चालू राहिलं तर काय याच्यातून निष्पन्न होणार आम्हाला काही कळलं पाहिजे ना लोकांना. दररोज बरं तुमचा कुठला नंबर फोन उचलतात हे तुम्हीच सांगा आणि त्याच्यावर समाधानकारक उत्तरं मिळतात. संध्याकाळी 6 नंतर कोणी उचलत नाही. जवळजवळ ट्रान्सफॉर्मर पडून 8 दिवस झाले, रिपेअर झाला, पण ती लाईनी जवळजवळ 8 दिवस त्या ओढल्या नाही. तशाच लोकांच्या दारात त्या लाईनी बांधून ठेवलेल्या. मी जेव्हा तुम्हाला फोन केला त्या दिवशी म्हणजे तुमच्या कर्मचाऱ्यांना ते करायची इच्छा नाहीये. 8 दिवसांना करूया म्हणून सांगितलं, सोमवार होऊन गेला. दुसऱ्या दिवशी मग माझं नाव सांगतात की नगरसेवकांनी ते बंद करायला सांगितले कुडाची लाईन. माझ्या नावाने परत मॅडम त्या दिवशी सगळ्यांना सांगत होते. आणि आता आम्ही काय झालं साहेब तुम्हाला स्पष्ट सांगतो. आता आरडाओरडी किंवा ते बाकी सगळे बाकीची प्रकरणं आम्हाला टाळायची आहेत. आम्ही कंटाळलोय. आम्ही तुमच्या पुढे हात जोडलेले आहेत तुमच्या डिपार्टमेंटच्या पुढे. आणि म्हणून तुम्हाला आम्ही सर्वजण हे प्रतिकात्मक हे उपरोधिक आहे. हे आजपर्यंत सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या इतिहासात आजपर्यंत अशी वेळ कधीही लोकांवर आलेली नव्हती. ती वेळ सर्वप्रथम आलेली आहे आमच्यावर. तुम्ही खूप चांगले असाल त्याच्याविषयी आमचं काहीच म्हणणं नाही. पण तुम्ही ज्या खुर्चीवर बसलाय त्या खुर्चीला साठी हे आहे. कारण हा कारभार अत्यंत ढिसाळ चालू आहे MSEBचा. आणि हे तुम्ही सुद्धा मान्य कराल. तुमच्याकडे लाईट आहे म्हणजे संपूर्ण जिल्ह्यात लाईट आहे असं नाही होत. आता सुद्धा जिल्ह्यातल्या कुठल्याही भागात शहरात 3 वेळा लाईट गेली. तुम्ही फोन केलात ना, तुम्ही फोन केल्यावर ताबडतोब काम. संध्याकाळी लाईट कशा चालू झाल्या माझ्या ऑर्डर ऐकून घ्या. म्हणजे बाकीच्यांना तिची आता सुद्धा लक्ष्मीवाडीमध्ये तुमच्या डीपीचे पोल खालून सडले वाकडे झाले ते पडणार. धारामध्ये सकाळी 9 वाजता रिक्षावाले गेले पंपावर. सकाळी 9 वाजता अजून लाईट तिथे आली नाही पंपावर. म्हणजे पूर्ण धारामध्ये लाईट नाही. 9 वाजता गेले रिक्षावाले. तसं तुम्हाला सांगतो काल आज तुमचे काही ठेकेदार मला फोन आला की तुम्ही जाता इथे जास्त काय करू नका. काल जी लाईट गेली ती किरण शिंदे नगरसेवकांनी सांगितलं लाईट काढली. ऐकला आज सकाळी मला फोन आला. सोमवारचं काम म्हणजे कोणत्या दुसरे 2 मिनिटं थांब. 2 मिनिटं थांब. मग हे कोणी सांगितलं तुम्हाला. हे कोणी सांगितलं. नाही मग ठेकेदाराला साहेब असा अधिकार कोणी दिला की तुम्ही एका नगरसेवकाचं बदनामी करताय. हे जाणून बुजून करताय. सगळे ठेकेदार यांच्या संगमतात कसं झालं माहिती. त्यांच्या ह्याच्यात कसं आले ठेकेदार बाहेरच्या माणसाला विचारत नाही. त्यांना कामं परवडत नाही. ते काय कामं परवडत नाही. ह्यांची कामं घेतात आणि प्रत्येक ठेकेदार हे कामं वाटून देतात. त्यांची रिंग आहे त्या पद्धतीची कामं चालू असतात. मग ते बाहेरच्या कसं ठेकेदार हे झाले बांधले सगळे. सोमवार बोलत आहे बरोबर ना. रविवारी दिवशी तुम्ही जिजामाता चौकात उतरला आणि ती कंटिन्यू 5-6 तास लाईट नाही. 5 तास ते सोमवारी गेला तर कोणी विचारलं नसतं तुम्हाला. पण रविवारी मुद्दाम काढलेलं आहे. रविवारी 5 ते 6 तास लाईट नव्हती. 2 वाजेपर्यंत सोमवारी नाही मंगळवारी लाईट नाही. ती रविवारी 5 ते 6 तास लाईट नव्हती. सोमवारी मला पाटील साहेबांनी सांगितलं सोमवारी काम करतो ते आणि पूर्ण काम करून सोमवारी ओके करतो. सोमवारी काय ह्यांची काय ती गॅंग आली नाही किंवा कॉन्ट्रॅक्टरने केलं नाही म्हणून यांनी मला मंगळवारी फोन केला ना तुम्ही जबाबदारी घेणार काय त्याची. अरे म्हटलं माझे 8 दिवस सध्या वॉर्ड माझे 4 गाड्या बंद आहेत लाईटी त्याच्या स्ट्रीट लाईटी. त्याला जबाबदार कोण. तुम्ही जबाबदारी घेणार का. म्हटलं घेतो का जबाबदारी घ्या. म्हटलं तुम्ही करायला
म्हणजे सोमवार तर तुम्ही वेळ मारून आणि काय सांगणार मला हे सगळं माहिती आहे की तुम्ही सगळं रेकॉर्ड काढून ठेवलेलं आहे. तुम्ही आम्हाला काय उत्तरं द्यायची हे सुद्धा अभ्यास करून ठेवलेला आहे. त्याच्यात आम्हाला काडीचाही इंटरेस्ट नाही. आम्हाला काडीचा इंटरेस्ट नाही, कारण ही उत्तरं तुमची पाठ झालेली आहेत. आम्हाला मी स्वतः खुर्चीवर बसलो तर मी उत्तर समोर देऊ शकतो एवढी मला पाठ आहे. तर त्याच्यामुळे ही उत्तर आम्हाला नको. आम्हाला आता तुम्ही लाईट कायमस्वरूपी काढली तरी आमचं काही म्हणणं नाहीये, पण हा निषेध म्हणून आम्ही तुम्हाला हे देतोय. हे अत्यंत आमच्या मनाविरुद्ध का होईना पण हे तुम्हाला देतो. हे तुम्हाला आता हे काय म्हणताय लाईट बिल ऐकून घ्या. काल माझा सक्का भाऊ लाईट बिल भरण्यात आला, 5,000 रुपये लाईट बिल भरण्यात आला. तुमच्या काउंटरवर तुमची लाईट बिल पैसे पण घेतले नाही, ते काय ऑनलाईन भरा. तुम्हाला कॅश घेऊन आलाय तो पुढे आहे. कॅश घ्यायची नाही, ऑनलाईनच घ्यायची. इकॉनॉमी आपली सगळी ऑनलाईन शिफ्ट करण्याच्या दृष्टीने ऑनलाईन मध्ये अडकले तर पैसे जबाबदार कोण? काल माझे गुगल पेचे पैसे झाले नाही, जबाबदार होत नाही असं कसं? साहेब आता काय कारण नको. तुमच्याकडे मस्त चांगलं सगळं तुम्ही तयार करून ठेवलेलं आहे. मला दिसतंय सगळं. मला तुमचं म्हणणं काय ते तरी काय म्हणणं तुमचं काय ते तरी काय नाही ते हे दरवेळीचंच आहे. ठेकेदाराचं काम ठेकेदार शिकवून देणार. ठीक आहे, मी जास्त काही बोलत नाही. तुमच्या भावना माझ्याकडे पोहोचल्या. मी लगेच उद्या संध्याकाळी सर्व शेतकऱ्यांची मीटिंग घेतो आणि त्यांना सांगतो की बुवा इंदोरची उद्रेक आहे. आणि जो कुडाळमध्ये जी परवाची दिवशी लाईट गेली ना, ती खरं आपल्या आता देवीचा सीझन होता म्हणून आपल्याला इमर्जन्सी घ्यावी लागली. याच्या पुढे आम्ही ऑफलाईनला घेणार नाही, सोमवारच्याच दिवशी आउटेज घेऊ. आणि तेव्हा 4 वाड्या खरंच अंधारात होत्या आपल्या स्ट्रीट लाईट. आज सकाळची चार लाईट गेले. साहेब गेली 25 दिवस हे चालू आहे. गणपती 21 आज 23 होते गणपतीचा. 23 दिवस कंटिन्यू लाईट चालू आहे. अशीच शहरात नाही, खेडेगाव पण खेडेगावात तुम्ही तुमच्या भावना व्यक्त करता. माझ्या पण कर्मचारी आता मी जेव्हा आता 1 तास झाले अभ्यास करतोय हे म्हणत आहे. मला सांगा, गणपतीच्या अगोदर 21 दिवस पाऊस तरी होता का? किती कडक होऊन होतं. गणपतीच बसला आणि पाऊस चालू झाला आणि ज्या दिवशी आपल्या जवळजवळच्या डिपे पडल्या तेव्हा रेड अलर्ट होता. एवढा मुसळधार पाऊस होता तरी आमच्या लोकांनी 11 वाजेला लाईन चालू केली होती. बाकीच्या माझ्या कर्मचाऱ्यांना सांगतो फोन उचलणार. थोडा गैरसमज असा आहे की गणपतीत लाईट गेली याच्यासाठी आज आम्ही आलेलो नाही. लोक पाऊस असेल तर समजून घेतात, नाही घेत असं नाही. मला एक सांगा, समजा आपण गणपतीचा दिवस जे पावसाळ्यात सोडून देऊया, त्याच्यानंतर आजपर्यंत काय झालं सांगा ना. आजचं सांगा ना. मग ठीक आहे, मी माझ्या कर्मचाऱ्यांची मीटिंग घेऊन त्यांना सुधारणा करायला सांगतो. साहेब, आणि तुम्हाला पुढच्या वेळेला असं साहेबांनी ज्यावेळी बैठक घेतली होती मराठा समाजामध्ये, त्यावेळी तुमचे अधिकारी होते, त्यावेळी तुम्हाला ही समीक्षा सांगली होती, बरोबर की नाही? तेव्हा 1500 अगोदर आम्ही बैठक घेतली, बरोबर ना? हो, त्या समस्या काय केला? आजपर्यंत कुडाळ शहरामध्ये ज्यावेळी MSCBचा विषय होतो त्याच वेळी लॉ अँड ऑर्डरचा प्रॉब्लेम आहे. स्पष्ट MSCBचा लाईट गेल्यानंतर सध्याच्या ह्याच्यात फार वाईट परिस्थिती. बाहेर बघा तुम्ही, माणूस राहू शकत नाही. धंदे करायचे कसे काय? ह्या सुट्टीवर जाऊन ते नगरसेविका आहे, हिनी जवळजवळ आता चतुर्थीच्या अगोदरपासून त्या कंप्लेंट करतायत. करून मॅडम म्हणा की माझ्या तिकडे वेल पूर्णपणे कोलावर झाली आणि लाईनी वरची गेली, दुर्घटना घडू शकते तिथे मेन सिटी मध्ये आहे. अजूनपर्यंत त्यांनी दिले, त्यांना उत्तर काय काय दिले? काय उत्तर त्यांच्या खूप जणांचे ॲरोगंटपणे वागतात ते तुम्ही कुडाळचे बदलून टाका. ठीक आहे, पुढच्या मार्च मध्ये आम्ही त्यांचा प्रस्ताव टाकू. पुढच्या मार्च, कारण की आता इमिजिएटली नाही. ठीक आहे, तुम्ही पुढच्या मार्च मध्ये की नाही 5 मिनिटं पडणार काय त्यावेळी की नाही तुम्ही जागे होणार. मला सांगा, तुम्ही म्हणता पुढच्या मार्चमध्ये आम्ही सोल्युशन करतो, मग अपघात करता काय करणार? मग त्यांचं काम करून तुम्ही बदला कशाला पाहिजे? दुसरा विषय काय, कंत्राटी कर्मचारी तुम्ही किती म्हटलं तरी कंत्राटी कर्मचारी हा एक जीव होता आणि त्याला तुमचे कर्मचारीच कारणीभूत आहेत त्यांच्या मृत्यूला. आता त्या रिपोर्टवर काय केलं तुम्ही? रिपोर्ट आला ना इलेक्ट्रिक काय केलं? आपण कॉम्पन्सेशन साठी होती नाही नाही बघा, ती इंडिपेंडेंट बॉडी आहे. जर मिस इन्व्हेस्टिगेशन केलं असतं त्याच्यात पार्शलिटी झाली असते. आमच्या डिपार्टमेंटवर अशा केससाठी वेगळं डिपार्टमेंट शासनाने नेमलेलं आहे.
त्याच्यात जर त्यांनी कुणी एक्स माणसाचं नाव टाकलं असतं मी तात्काळ ऍक्शन घेतली, पण त्यांनी त्याच्यात दोषी पकडला नाही तर मी कुठे दोषी पकडणार. उलट त्यांनी खुलासा माझा सुद्धा काढला होता. क्लास 1 अधिकारी, जिल्ह्याचा अधिकारी, एवढी सेन्सिटिव्ह केस होती, मला पण खुलासा द्यावा लागला. म्हणजे त्याच्यामध्ये मी काय त्या कंत्राटी कामगार 10 लोक जरी मेले हे दोषी नाही. नाही तोच दोषी आहे कसं वरचा. आहे माहिती आहे, माणूस मेलेला मेला त्याचा जबाबदारी घेऊ शकत नाही. जे जिवंत आहे तुमचे कर्मचारी तेच जबाब देणार आणि ते आपल्या विरोधात ते जबाब देणार नाही. बरोबर ना? त्या माणसाला चढायला कोणी सांगितलं वरती खालीला? काय फालीला स्वप्न पडलं म्हणून वर चढला? हे तरी सांगा. अनऑफिशियल सांगा, फालीला स्वप्न पडलं काय म्हणून फालीवर चढला तो आतमध्ये का नाही फालीला कोणी वर चढवलं ना? त्याला शॉक लागला काय मला सांग. फालीला वर चढवणार तुमचा कर्मचारी आहे. आलेला वरती चढवल्यानंतर लाईन कोणी चालू चालू केली. केली हा मुद्दा आहे. नाही ना, लाईन बंदच केली नाही, परमिटच घेतलं लाईन बंद करायचं आणि त्याला चढवलं वरती. याचा मर्डर केल्यासारखा झाला उलटा. तुमच्या कर्मचाऱ्याचा मर्डर केला आमचा आरोप आहे. आणि झालं काय माहिती आहे, ते जे कंत्राटी कर्मचारी आहेत त्यांना कामावर काढून टाकणार ते म्हणून जबाब देणार नाही त्यांना. त्यांच्याकडनं घेतला एक जबाब की तो आपल्या आपण वर चढला. असं आपल्या वर कोण चढेल काय? कोण नाही चालू असलेल्या करंट लाईनवर चढेल काय कोण? ऍक्सिडेंट होणाऱ्या केसेस तिथे दिसतात. ठीक आहे, त्यांच्यातून काय होणार नाही. आपण यांचा चांगला एक सन्मान करूया. आणि साहेब हे ना, असं मला सन्मान देतोय ना, ह्याची प्रत काढा आणि तुमचे सगळे जे उपअभियंता जेई आहेत ना त्यांना अशा प्रकारे आम्ही तुमचा सन्मान केला ना तर तुम्ही त्यांचा सन्मान करा. तर या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं त्यांना येऊ दे ना गणेशोत्सव लोकांना. काळात झालेला जो महावितरणचा भोंगळ कारभार आहे याच्या विरोधात आपण एक अनोखं आंदोलन छेडलात. अधीक्षक अभियंत्यांना एक प्रतिरोध असं प्रमाणपत्र दिलात. एकंदरीत काय चर्चा झाली आहे, काय सांगा? नाही, कोकणातला मुख्यतः सिंधुदुर्ग जिल्ह्यात गणेशोत्सव हा मोठा सण आहे आणि सिंधुदुर्गात जवळजवळ देशभरातून 10 ते 15 लाख चाकरमानी हे सिंधुदुर्ग जिल्ह्यात येतात. पण गेल्या 25 दिवसामध्ये रोज कमीत कमी 3 ते 4 वेळा अशा प्रकारची लाईट गेल्यामुळे लोकांचा गणेशोत्सव हा काळोखात साजरा करण्यात आला. त्यासाठी आम्ही ह्या ठिकाणी अधीक्षक अभियंता यांचा उपरोधिक सत्कार केला आणि त्यावेळी त्यांचं म्हणणं आहे की पाऊस असल्यामुळे, तर गेल्या 25 दिवसात 2 ते 3 दिवसात पाऊस होता, बाकीच्या दिवसात पाऊस नव्हता. फक्त MSEBच्या गलथान कारभारामुळे लोकांना नाहक त्रास झाला. त्याचप्रमाणे जसं लोकांना त्रास झाला तसंच व्यापाऱ्यांना, उद्योग धंदेवाल्यांना सगळ्यांना त्रास दिला. बऱ्याच प्रमाणात आईस्क्रीम असेल, बऱ्याच मशिनी असतील या खराब झालेल्या आहेत. याला पूर्ण कारणीभूत MSEB आहे. त्यामुळे त्यांचा आम्ही या ठिकाणी उपरोधिक सत्कार केलेला आहे. सर, आपल्यासोबत जिल्हाध्यक्ष अमित सामंत आहेत. अमित सामंत सर, या ठिकाणी आता 3 वर्षामध्ये मागील 8 कंत्राटी कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाला. हा पण प्रश्न आपण लावून धरला. काय चर्चा झाली आहे? मुळात आज आम्ही वारंवार जो वीज पुरवठा खंडित होतोय सिंधुदुर्ग जिल्ह्यात त्याचा निषेध म्हणून इथे आलेलो होतो महाविकास आघाडीतर्फे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याचं सगळ्यात मूळ कारण असं आहे की हे सध्या जे सरकार आहे आणि ज्यांच्याकडे हे खातं आहे त्यांचा आपल्या अधिकाऱ्यांवर अजिबात अंकुश नाही आहे. त्यांचं फक्त वरती आपापसातलं राजकारण करण्यातच इंटरेस्ट आहे. त्यांना लोकांच्या गैरसोयीमध्ये कसलंच त्यांना हे पडलेलं नाही आहे. कोकणाचं फक्त नाव घ्यायचं आणि कोकणातल्या लोकांचे काय हाल चालले आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं, हे या सरकारचं काम चालू आहे. आणि त्याच्याचमुळे हे जे अधिकारी इथे आहेत जिल्ह्याचे, त्यांचा आपल्या हाताखालील अधिकाऱ्यांवर अंकुश नसल्यामुळे हे एवढ्या गैरसोयी घडत आहेत. म्हणून आज आम्ही जाब विचारायला इथे आलेलो. राजन नाईक सर, काय सांगाल? काय चर्चा झाली आहे एकंदरीत? आता हे सरकार म्हणतं आपण हिंदुत्ववादी आहोत. हिंदुत्वाची बढाई मारणारे सरकार, हिंदुत्वाचं आपण जो पंचायत आपण वावरतो ती सुद्धा हे पेटवायला इथे या ठिकाणी दिली नाही आम्हाला. मग अशा सरकारने सर्वसामान्य जनतेची भावना ऐकून घेण्याची गरज आहे. परंतु सर्वसामान्य जनतेसाठी ही सरकार नाही आहे. त्यामुळे यांचा निषेध म्हणून आम्ही आज सर्व महाविकास आघाडीच्या वतीने आम्ही या MSEBला आम्ही निवेदन दिलं. तर या ठिकाणी आपण पाहतोय महाविकास आघाडीच्या वतीनं जे आहे ते उपरोधिक आंदोलन या ठिकाणी करण्यात. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.